नमस्ते. मी तिळाचे लाडू बनवते आहे आणि मला खूप जणांनी सांगितलं आहे की तिळाचे लाडू बनवा आणि ते मी आज बनवते आहे. पण त्यांची नावं पहिली सांगते. पहिलं नाव आहे शेख शाह, रूपम खुराडे, सारिका सोलंकी, समा, सविता यादव, रोहिणी दगाडे. यांनी मला सांगितलं आहे की तिळाचे लाडू बनवा म्हणून. ते आज बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे तीळ आहे, सफेद तीळ आहे, अर्धा किलो आहे. आणि हे मी साफ करून आहे ना चांगले भाजून घेतले आहेत. आणि भाजायचे कसे माहिती आहे का, ते तडतड तडतड आवाज येतो आणि ते उडतात. तिथपर्यंत चांगले ते भाजून घ्यायचे. म्हणजे कसं ते ना फुगतात असे. म्हणजे ते पहिले आहे ना पातळ असतात आणि नंतर भाजल्यावर आहेत ना ते फुगतात असे फुगेपर्यंत तडतड तडतड आवाज येतो भाजताना आणि ते असे फुगतात. म्हणजे एवढ्यापर्यंत भाजून घ्यायचे. हे सुकं खोबरं आहे नारळाचं, 2 वाटे आहे. म्हणजे आहे ना एक नारळ आहे ना त्याचे 2 वाट्या, असे 2 वाटे सुकं खोबरं किसून आहे ना मी हे चांगलं भाजून घेतलं आहे. म्हणजे जास्त काळं नाही करायचं, हे असं कच्चंच जरा भाजायचं म्हणजे कुरकुरीत करायचं. हे पाव किलो शेंगदाणे आहेत. हे मी भाजून आणि सोलून घेतले आहेत. हे आता मला मिक्सरला लावायचे आहेत. म्हणजे थोडे म्हणजे त्याचे 2-2 तुकडे करायचे आहेत. हे त्याच्यासाठी 1-1.5 चमचा घी घेतला आहे. हे वेलची पावडर आहे. आणि हे आहे ना अर्धा किलो गूळ आहे. हे आता मला किसून बारीक करायचं आहे. हे शेंगदाणे आहे, पहिले मिक्सरला लावून तुम्हाला दाखवते. म्हणजे त्याचे आहे ना बारीक पूड नाही करायची आहे. म्हणजे आपण शेंगदाण्याचं कूट बनवतो ना तसं नाही करायचं आहे. म्हणजे याचे ना तुकडे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला दाखवते मी. हे शेंगदाणे घेतले आहेत वाटून. म्हणजे एकदम बारीक पावडर नाही करायची, म्हणजे असं जाडच ठेवायचं. म्हणजे आतमध्ये याच्यामध्ये असे तुकडे असतात, असं जाड ठेवायचं. आधी आपण पहिलं आहे ना हे साहित्य एकत्र करून घेऊया. हे अर्धा किलो तीळ आहे. हे खोबरं आहे भाजलेलं. हे खोबरं आहे ना हाताने असे चुरायचं. म्हणजे मिक्सरला वगैरे नाही लावायचं, असं हाताने चुरायचं, कारण ते कडक होतं, चुरचुरीत होतं ना. आता त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. हे अख्खे म्हणजे तुकडे तुकडे व्हायला पाहिजे. मध्ये मध्ये जरा असं बारीक होतं, पण मध्ये मध्ये तुकडे असतात. हे बघा, हे मध्ये मध्ये असे तुकडे ना असं एवढं करायचं बारीक. आता हे आपलं असं साहित्य एकत्र झालेलं आहे. आता आपण आहे ना गूळ वितलायला गरम करायला ठेवूया. हे गूळ असं चेचलं आहे, कारण ते चिक्कीचं गूळ आहे ना, त्याच्यामुळे ते तुटत नाही होतं. आता बारीक बारीक याचे तुकडे करायचे आणि आपण त्याचा पाक बनवायला ठेवायचा. साधा गूळ पण चालेल, आपण साधा आणला तरी चालेल. गूळ असा तोडून घ्यायचा आणि आता पाक बनवायला ठेवते. गॅस पेटवलाय आणि आता त्याच्यामध्ये आहे ना हे गूळ टाकते. पाक कसा त्याचा बनतो, लगेच वितळतं ते दूध. गूळ 3 मिनिटात आपला पाक मस्त तयार झाला आहे. तर त्याच्यामध्ये एक घी टाकते, 1 चमचा. आता गॅस बारीक करायचा, जरा मिक्स होऊ दे. घी टाकलं आहे ना, ते मिक्स करायला पाहिजे. घी कशाला टाकायचा, तर ते कढईला आहे ना गूळ मग चिकटत नाही. आता आपलं पाक बनलेला आहे. आता थोडा गॅस बारीक करते आणि खाली घेते आणि ते सर्व मिश्रण आहे ना तर याच्यामध्ये मिक्स करते. आता याच्यामध्ये 1 चमचा मी वेलची पावडर टाकते. आता लगेच असं हलवायचं आणि आपलं हे जर सारण बनवलेलं आहे ना हे सगळं असं मिक्स करून पटापट आता याच्यामध्ये ओतायचं आणि लगेच हलवायचं. असं मस्त चांगलं हलवून घ्यायचं. सारण मस्त छान झालं आहे एकदम. आता थोडं गॅसवर ठेवते.
गॅस बारीक केला आहे. म्हणजे कसं त्यांना सगळं ते पाक लागला पाहिजे ना, म्हणून थोडा मिक्स करून गॅसवर ठेवायचा. आपला छान आता मिक्स झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि पटापट लाडू वळायची सुरुवात करते, कारण ते गरम गरमच वळायचे असतात. आता मी काढून घेते वाटग्यामध्ये. हे असं आपण पाण्यात हात बुडवायचा आणि असे आपण छोटे छोटे लाडू बांधायचे. म्हणजे का हाताला चिपकत नाही. गरम आहे ना, त्याच्यामुळे हे कसे वाकडे तिकडे आले तरी चालतात, पण ते गरम गरम बांधून घ्यायचे. असे सगळे बांधून घेते आणि तुम्हाला दाखवते. तिळाचे लाडू मस्त छान झालेले आहेत. आणि आता तिळाचे लाडू कशासाठी ह्या महिन्यात करतात, कारण थंडी खूप असते ना, मग थंडीसाठी आहे ना तिळाचे लाडू चांगले असतात, म्हणून ते लाडू करायचे आणि मस्त या थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे लाडू खायचे.